योजनेची उद्दिष्टे विचारात घेऊन योजना ओळखा. अगेन आपल्याला उद्दिष्टे दिलीत आणि योजना ओळखायची आहे. अविधान आहे, प्राथमिक शिक्षण पूर्ण करून शाळा सोडणाऱ्यांचे प्रमाण 53.2% 20% करणे. तर एक चांगलं उद्दिष्ट ठेवलेलं आहे या योजनेमध्ये की प्राथमिक शिक्षण पूर्ण करून म्हणजे 10वीपर्यंतचं शिक्षण पूर्ण करून काही जण शाळा सोडून द्यायचे. तर ते जी टक्केवारी होती तर ती 53.2 वरून 20% करणं. त्यानंतर ब, सुशिक्षित बेरोजगारी 5% खाली आणणे आणि दारिद्र्य प्रमाण हे 10% कमी करणे. तर ब हे जे उद्दिष्ट आहे ते सुद्धा खूप छान आहे की सुशिक्षित बेरोजगारी ही 5% खाली आणणे आणि दारिद्र्याचं प्रमाण हे 10% कमी करणे. क, स्त्री पुरुष साक्षरतेतील फरक हा 21%हून 10%पर्यंत आणणं. म्हणजे त्या दरम्यान जे काही जनगणना झाली असणार आहे, सेन्सस जे झाले असतील तर त्यामध्ये स्त्री आणि पुरुष या साक्षरतेचा फरक हा मोठा असणार. तर तो 21% होता, त्याला 10%पर्यंत आणणं हे एक उद्दिष्ट या योजनेमध्ये ठेवण्यात आलं. ड, अकुशल कामगारांचे वेतन 20% वाढवणं. तर एक खूप छान अशी उद्दिष्ट ठेवण्यात आलीत या योजनेमध्ये. तर आपली जी योजना असणार आहे ज्याच्यामध्ये ही 4 उद्दिष्ट होती तर ती होती पंचवार्षिक योजना 11वी. तर 11व्या योजनेच्या अंतर्गतची ही सगळी उद्दिष्ट आहेत की ज्यामध्ये प्राथमिक शिक्षण पूर्ण करून शाळा सोडणाऱ्यांचं प्रमाण हे 53.2% वरून 20% कमी करणं. त्याचबरोबर सुशिक्षित बेरोजगारी 5% खाली करणे, जवळपास नवीन 58 दशलक्ष रोजगारांच्या संधी निर्माण करणं. तर हे सुद्धा एक उद्दिष्ट होतं. त्यानंतर दारिद्र्याचं प्रमाणसुद्धा 10% कमी करणं. तर हे सुद्धा उद्दिष्ट या 11व्या 5 इयर प्लॅनमध्ये होतं. क जे आहे, स्त्री पुरुष साक्षरतेतील फरक 21%हून 10%वरती आणणं. तर हे सुद्धा एक टार्गेट किंवा गोल हे या योजनेअंतर्गत ठेवण्यात आला होता. कारण ज्यावेळेस 2001चे सेन्सस झाले होते तर त्यामध्ये जो फरक होता स्त्री पुरुष साक्षरतेचा तर तो 21.59% होता आणि त्याला 10%पर्यंत कमी करणं हा एक उद्दिष्ट होता 11व्या 5 इयर प्लॅनचं. मात्र ते 10पर्यंत कमी करता आलं नव्हतं 2011च्या सेन्ससमध्ये. तर ते एकूण जवळपास 16.25% फरक होता. म्हणजे स्त्रियांचं शिक्षणाचं प्रमाण आणि पुरुषांचं. तर ह्याचा जर आपण पर्सेंटेज बघितलं तर 2011च्या जनगणनेनुसार पुरुष एकूण 80.89% पुरुष हे साक्षर होते त्या दरम्यान आणि स्त्रिया या एकूण 64.64%. तर जर तुम्ही फरक बघितला तर तो जवळपास 16.25% फरक राहिला. मात्र तो 10%पर्यंत आणणं हे 11व्या पंचवार्षिक योजनेमधलं एक गोल होतं जे की अचीव करता आलेलं नाही. आपल्याला बराचसा फरक इथे दिसेल, जवळपास 6-6.5% फरक आहे. तर मोठा फरक राहिला. ओके. आणि अकुशल कामगारांचं वेतन 20% वाढवणे. तर जे काही अकुशल कामगार आहेत ना तर त्यांची जी मजुरीमधलं जे वेतन असतं तर ते वेतन हे 20% वाढवणं, त्यांना स्किल थोडंसं देणं. तर हा उद्देश या योजनेच्या माध्यमातून ठेवण्यात आला होता. आणि 11व्या पंचवार्षिक योजनेमधल्या बरेचसे उद्दिष्ट ही पूर्ण झालेली नाही आहेत, खास करून शिक्षणाशी संबंधित असतील किंवा जो फरक आपल्याला कमी करायचा आहे तर बेरोजगारीचं प्रमाण, त्यानंतर दारिद्र्याचं प्रमाण. तर हे जे काही गोल होते ना तर ते पूर्ण झालेले नव्हते. तर 11वी पंचवार्षिक योजना तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्याच्यामधले हे विविध गोल आहेत. यामध्ये आणखीन काही गोल आहेत जसं की 7 वर्षांहून अधिक वय असणारे जे व्यक्ती आहेत ना तर त्यांच्यामध्ये एकूण त्यांच्या लोकसंख्येच्या 85% लोक हे साक्षर करणं. तर हे सुद्धा ध्येय ठेवलं होतं. म्हणजे समजा तुम्ही एका पर्टिक्युलर एरियामध्ये राहता आणि तिथं 100 लोक आहेत. तर 100 लोकांपैकी फॉर एक्झाम्पल 90 लोक हे 7 वर्षांपेक्षा मोठे आहेत. तर त्या 90 लोकांपैकी 85% लोकांना साक्षर करणं. तर हे ध्येय या योजनेच्या अंतर्गत ठेवण्यात आलं होतं जे की पूर्ण झालेलं नाही आहे. ठीक आहे. आणि उच्च शिक्षणासंबंधित सुद्धा काही गोल होते जसं की उच्च शिक्षण घेणाऱ्यांचं पर्सेंटेज हे याआधी 10% होतं तर ते 15%पर्यंत करणं. तर हे सुद्धा उद्दिष्ट या 11व्या पंचवार्षिक योजनेमध्ये ठेवण्यात आलं होतं. तर हा मुद्दा सुद्धा तुम्ही लक्षात ठेवू शकता. काही मुद्दे हे आरोग्याशी संबंधित सुद्धा होते जे आपण 12व्या पंचवार्षिक योजनेच्या वेळेस बघू. तर तो क्वेश्चन तुम्हाला पुढे दिसणारच आहे. पुढचा क्वेश्चन आपण पहिल्यांदा बघू. खालील विधाने विचारात घेऊन अयोग्य विधाने निवडा. इथं आपल्याला अयोग्य विधान निवडायचे आहेत. 10व्या योजनेला शिक्षण योजना नाव देण्यात आलं, करेक्ट आहे, आपण बघितलं होतं ते. 9व्या योजनेला सामाजिक न्याय व समतेसह आर्थिक वाढ नाव देण्यात आले, करेक्ट आहे हे सुद्धा. क, 11व्या योजनेमध्ये जन्मदर 2.1 कमी करणे. तर हे उद्दिष्ट होते. तर 11व्या योजनेचं हे सुद्धा एक उद्दिष्ट आहे की जन्मदर हा 2.1 कमी करणे. आणि ड, 11व्या योजनेमध्ये स्त्री पुरुष साक्षरता फरक 16.25% राहिला. तर हे विधान योग्य आहे. तर इथं आपल्याला अयोग्य विधानं शोधायची होती.
तर चारही विधान योग्य असल्यामुळं पर्याय क्रमांक 4 एकही नाही हे या क्वेश्चनचा आन्सर राहील. ठीक आहे. आपण जर आरोग्य रिलेटेड जर 11व्या पंचवार्षिक योजनेमधले गोल जर बघितले ना, तर त्यामध्ये मग जन्मदर 2.1 कमी करणे, तर हा तर उद्देश होताच. त्याचबरोबर शिशु दर जो होता ना, शिशु मृत्यू दर जो होता ना, तर तो 28पर्यंत कमी करणं हे सुद्धा एक उद्दिष्ट होतं. आणि माता मृत्यूचा दर जो आहे तो सुद्धा 1पर्यंत कमी करणं हे सुद्धा एक उद्दिष्ट ठेवलं होतं. 2009पर्यंत संपूर्ण देशात स्वच्छ पाणी पुरवठा देणं हे सुद्धा 11व्या पंचवार्षिक योजनेचं एक गोल होतं, ध्येय होतं. त्यानंतर कुपोषणाच्या ज्या समस्या आहेत तर त्या निम्म्यापर्यंत कमी करणं, तर हे सुद्धा गोल होतं. तर तुम्ही जर गोल बघितले तर असं लगेच लक्षात येऊन जाईल की 11व्या पंचवार्षिक योजनेमधले जेवढे काही ध्येय होते, उद्दिष्ट होते, गोल होते, तर ते काही आपल्याला पूर्ण झालेले दिसलेले नाही आहेत. तर एक मोठी तफावत राहिलेली आहे. तर 11वी पंचवार्षिक योजना तुम्ही या मुद्द्यातून लक्षात ठेवू शकता. ठीक आहे. विजन स्टडी स्मार्ट विद्यार्थ्यांसाठी स्मार्ट लर्निंग प्लॅटफॉर्म, महाराष्ट्रातील सर्वात विश्वसनीय ई लर्निंग युजर फ्रेंडली प्लॅटफॉर्म जो दर्जेदार शिक्षणाचा अनुभव देतो. विजन स्टडी म्हणूनच वेळ न वाया घालवता आजच प्रवेश घ्या आणि तुमच्या स्वप्नातील सरकारी नोकरीच्या एक पाऊल जवळ जा, तेही अगदी माफक दरामध्ये. तर वाट कशाची पाहताय? एक उज्ज्वल भविष्य तुमच्या समोर आहे. आम्ही प्रवेश घेतलाय, तुम्हीही घ्या. अधिक माहितीसाठी आजच भेट द्या. विजिट www.visionstudy.in. हो, स्वप्न पूर्ण होतात.